बुधवार को भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटिल नागपुर आए, जिस दौरान एयरपोर्ट पर पत्रकारों से बात करते हुए उन्होंने कहा कि राज्य में महिलाएं सुरक्षित नहीं है। अगर उन्हें रात को कहीं बाहर जाना होता है तो अपने साथ किसी को ले जाने की जरूरत होती है। साथ ही इस दरमियान उन्होंने कई मुद्दों पर अपनी राय भी साझा की। जब देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री थे तब नागपुर शहर में अगर कोई भी छोटी सी बात हो जाती थी तो विरोधियों द्वारा उसका बतंगड़ बनाया जाता था, लेकिन अब वो लोग कहाँ गए जो पहले महिला सुरक्षा पर बात करते थे। ऐसा सवाल भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटिल ने खड़ा किया। वे बुधवार को नागपुर आए, जिस दौरान एयरपोर्ट पर पत्रकारों से बात करते हुए उन्होंने ये कहा। इस दरमियान उन्होंने आगे कहा कि नागपुर शहर में आए दिन अपराध बढ़ रहे हैं। साथ ही उन्होंने कहा कि राज्य में महिलाएं सुरक्षित नहीं है। अगर उन्हें रात को कहीं बाहर जाना होता है तो अपने साथ किसी को ले जाने की जरूरत होती है। चिंता ही व्यक्त करायची आणि जुनी आठवण करून द्यायची की देवेंद्र जी ज्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला खूप जरी झालं नागपूर मध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये गल्लीमध्ये पाकिट मारी असं चालायचं। मग आता नितीन राऊत वगैरे काय झोपा काढतायत काय का? त्याला नागपूरमध्ये झालेले होणारे ह्या सगळ्या क्राईम गुन्हेगारी कळत नाही काय? महिला तर महाराष्ट्रामध्ये इतकी असुरक्षित झालेली आहे, म्हणजे महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये दिल्लीपेक्षाही पुढे होता की रात्री कितीही उशिरा गरबा खेळून वगैरे मुलीने एकट्या एकटीने घरी जावं हे ते केवळ देवेंद्रजीच्या काळातच झालं असं माझं म्हणणं नाही आहे, पण असा महाराष्ट्र होता तो पूर्ण रसातळाला गेला। घरातल्या कोणाला तरी बरोबर घेतल्याशिवाय बाहेर पडता येत नाही आहे। तर या स्थितीवर सुप्रियाताई का बोलत नाही आहे? सुप्रियाताईचा अर्थ असा की त्या महिलांचं महिला आहेत, अतिशय सहृदय महिला आहेत। त्यांना जसे माझ्या काळामध्ये आता दिसत नाहीत, माझ्या काळामध्ये रस्त्याचे खड्डे दिसायचे आणि त्या सेल्फी काढायच्या, तर त्यांना हे सगळे बलात्कार आणि कोयत्याने वार करणं दिसत नाहीये का? निलंबताई कुठे आहे? शरद पवार के एक वक्तव्य पर उन्होंने कहा कि पवार और उनके चेले हर चीज में केंद्र सरकार पर आरोप लगाते हैं, चाहे वो कोयले की ही बात क्यों ना हो। और अगर बात करें भाजपा और राष्ट्रवादी के गठबंधन ऑफर की तो पवार हमेशा ही केंद्र के साथ गठबंधन करना पसंद करते, ऐसा उनका कहना था। असं आहे की पवार सगळ्यांचे गुरु असल्यामुळे पवार साहेब आणि त्यांचे सगळे शिष्य काही झालं की त्याचं खापर किंवा त्याचा दोष हा केंद्राकडे देऊन मोकळे होतात। मग कोळसा कमी आहे त्यामुळे वीज कमी निर्माण होणार आहे, केंद्राने कोळसा दिला नाही हे सांगणार नाही की केंद्राने हा आग्रह धरला होता की कोळसा पावसामुळे कमी मिळेल, वेळेत स्टॉक करा, तो आम्ही केला नाही हे सांगणार नाही। तसं नाचता येईना अंगणवाकडे पवार साहेबांना जर केंद्राने अशी ऑफर दिली होती की बा तुम्ही आमच्यावर सरकार बनवा, तर ते न ती ऑफर स्वीकारण्या इतके पवार साहेब कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत। केंद्रामध्ये सरकार असणाऱ्या पार्टीबरोबरच महाराष्ट्रामध्ये सरकारकडे त्यांनी प्रेफर केलं असतं। इस वक्त आगे उन्होंने कहा कि देवेंद्र फडणवीस के बोलने का गलत अर्थ निकाला जाता है। हालांकि ये देखने वाली बात है कि फडणवीस हमेशा ही फील्ड पर दिखे हैं, जनता अभी भी फडणवीस को ही मुख्यमंत्री मानती है, ऐसा उनका कहना था। कि देवेंद्र जींच्या बोलण्याचा नेहमी प्रमाणे काहीतरी चुकीचा अर्थ लावला गेलेला आहे। त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की आजही जनता मी मुख्यमंत्री असल्यासारखीच अपेक्षा करते, जे त्यांना मराठवाड्याच्या प्रवासात जाणवलं, जे तुमचे सहकारी मित्र पत्रकार तिथे होते त्यांना विचारा, गावागावात लोक साहेब तुम्ही असायला पाहिजे होते, साहेब 19 आता ह्यावरून त्याला असं वाटतं की बा आजही मला लोकांमध्ये गेल्यानंतर असं वाटतं की मीच मुख्यमंत्री आहे, कारण लोकांना उद्धवजींकडून अपेक्षा नाही आहे, ते नाही बाहेर पडणार आहे, त्यांनी गृहितच धरलं आहे। प्रत्येक वेळेला अक्षरशः जीवाचा आकांत करून देवेंद्रजीच फील्डमध्ये आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना असं वाटतं की साहेब तुम्ही मुख्यमंत्री नसले तरी सुद्धा आम्हाला तुम्ही मुख्यमंत्रीच वाटता, कारण तुम्ही आम्हाला त्या वेळेला म्हणजे एकाने मराठवाड्यात काय म्हटलं की साहेब आम्ही सारखे बँकेच्या रांगेतच पैसे काढायला उभे असायचो, कधी तुम्ही आम्हाला अतिवृष्टीचं अनुदान द्यायचा, कधी तुम्ही आम्हाला विम्याची रक्कम द्यायचा, ही लोकांची भावना आहे, त्याला काय करायचं। शहर समेत राज्य में आए दिन अपराधों के मामलों में इजाफा हो रहा है। हालांकि इस चीज पर भी आरोप प्रत्यारोप का सिलसिला अगर जारी रहा तो जनता की रक्षा कौन करेगा, ये सोचने वाली बात है। कैमरा पर्सन राजकुमार मोहर के साथ दिशा हटवार, BCN न्यूज़ नागपुर।